आज आपण डब्याला तोंडल्याची भाजी करणार आहोत। ही जरा मी अशी गोल गोल तोंडली कापून घेतलेत। अगदी 10 मिनिटात भाजी होते तयार। आपण आता भाजी करायला घेऊया। हे मी गॅसवर कढई ठेवली आहे तापत। त्यात आपण 1 चमचा तेल घालूया। तेल जरा तापू दे आपलं। तेल आपलं चांगलं तापलंय। आपण थोडी मोहरी घालूया, थोडंसं जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया। मी एक छोटा कांदा घेतलाय बारीक चिरून, तो घालूया त्याच्यात। कांदा जरा 1-2 मिनिटं परतून घेऊया। थोडासा कढीपत्ता टाकूया। कांदा आपला चांगला भाजलाय। आपण त्यात ही तोंडली कापलेली टाकूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यात। भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आपण बारीक करूया गॅस आणि वरती झाकण ठेवून त्यात थोडं पाणी ओतूया आणि 1-5-6 मिनिटं भाजी आपली शिजवून घेऊया। भाजीला आपल्या 6-7 मिनिटं झालेली आहेत। भाजी छान शिजली आहे। आपण त्याच्यात मसाले घालूया। 1 चमचा भरून मी लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालते। भाजी सगळी मिक्स करूया। पुन्हा आपण वरती झाकण ठेवूया पाणी न ठेवता। 1-2 मिनिटं परत शिजवून घेऊया, म्हणजे मसाले भाजीत मुरतील। भाजी आपली मस्त शिजलेली आहे। इथे मी थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे, ती आपण त्यात घालून घेऊया। व्यवस्थित मिक्स करूया। अशी आपली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे, झटपट होणारी। आणि गॅस बंद करते।